मित्र हो, मी अल्पेश करकरे। आज मी तुम्हाला एक वेगळं काही नवीन दाखवणार आहे। मी सध्या फ्लोरा फाउंटन या परिसरात आहे। फ्लोरा फाउंटन हे परिसर सर्वांना मुंबईत परिचयाचंच असेल। अनेकांच्या पुस्तकांमधून आणि ज्या फ्लोरा फाउंटन आहे त्या परिसरातील पुस्तकांच्या दुकानांबद्दल अनेकांनी आपल्या पुस्तकात लिहिलं आहे आणि अनेक जण आपल्या सक्सेस स्टोरीमध्ये सांगत असतात। अशाच पुस्तक विक्री करणाऱ्या दुकानांबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत। गेले 9 महिने कोरोनाचा काळ होता, यानंतर आता सध्या जे हळूहळू सुरू होत आहे त्या सर्व व्यवसायाची परिस्थिती कशी आहे याबद्दल आपण जाणून घेणार आहोत। अनेक जण आहेत ते या पुस्तकं या ठिकाणी फ्लोरा फाउंटनच्या रस्त्यावरून घेत असतात, अगदी स्वस्त किमतीत पुस्तकं मिळत असतात, म्हणून लोक लांबून लांबून या ठिकाणी आल्यावर पुस्तकं घेतातच। मात्र कोरोनानंतरची परिस्थिती तसेच अनेक आता डिजिटल जमाना झाला आहे, त्यामुळे या दुकानांच्या पुस्तक विक्रीवर आहे मोठा फरक जाणवतो आहे। आपण सध्या याच परिसरातील या दुकानदारांशी बातचीत करणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की सध्या या ठिकाणी कशा प्रकारची परिस्थिती आहे आणि पुस्तक विक्री करताना कोणत्या समस्यांना त्यांना सामोरं जावं लागतं आहे। तो असर हुआ है क्योंकि अभी पब्लिक पहले के जैसे खरीद नहीं रही है और कोरोना के बाद में तो अभी हम लोग को 1.5-2 महीना हुआ अभी चालू हो के, तो अभी ऑलमोस्ट 50-60% हम लोग का है नहीं जो पहला बिजनेस होता था उसमें, और अभी तो ऑनलाइन मंगाती है पब्लिक तो बहुत ज़्यादा परेशानी हो गई। अभी डिजिटल का ज़माना हुआ है, फेसबुक व्हाट्सअप पर लोग ज़्यादातर पढ़ते हैं, तो बुक सेलिंग पर लोग यहाँ पर आते हैं या नहीं? नहीं नहीं, बुक सेलिंग के लिए अभी जो नहीं मिलता वो ढूंढने के लिए आते हैं, नहीं तो ज़्यादा करके अभी उन लोग बोलते हैं कि हम लोग तो PDF भी पढ़ रहे करके। बहुत सारे राइटर्स हैं? नहीं अभी तो फिलहाल अभी तो क्या मालूम नहीं, अभी तो आ नहीं रहे, नहीं तो पहला तो रामचंद्र गुहा ये सब 2-3 ऐसे बड़े बड़े जेरी पिंटो है ऑथर आते थे पहला मिलते थे, मगर अभी कोरोना के बाद में तो हो सकता है उन लोग नहीं आ रहे, मगर ऐसे भी अभी कुछ नया बुक्स भी तो कुछ अभी ऐसा लॉन्च नहीं हुआ है जो ज़्यादा फेमस हो। यहाँ पर पढ़ाई करने वाले जो कॉम्पिटेटिव एग्ज़ाम होते हैं उसके भी बच्चे यहाँ पर आते हैं? हाँ, उन लोग आते हैं, मगर अभी ज़्यादा करके बुक्स मिल नहीं रहे क्योंकि नया नया एडिशन अभी कुछ मिल नहीं रहे, अभी वो सब मिल आना चालू हो जाएगा तो हो सकता है अभी RRB है SSC है ये सब के बुक्स आएंगे तो फिर उन लोग को मिलना चालू हो जाएगा। आप लोगों को क्या आह्वान करना चाहते हो, क्योंकि यहाँ पर जो पहले भीड़ होती थी मतलब पहले काल में यहाँ पर बहुत लोग आते थे और फ्लोरा फाउंटन के ये बुक स्टॉल्स का जो IPS IAS हुए हैं वह भी उल्लेख करते हैं, तो उनको लोगों को क्या कहना चाहोगे उस बारे में? मैं कुछ नहीं कहना चाहता हूँ, मैं बस इतना कहना चाहता हूँ कि आप बुक पढ़ना मत छोड़िए, बुक पढ़ते रहिए, बहुत ज्ञान वाली चीज़ है। आप अगर टेक्नोलॉजी के तरफ जाना चाहते हो तो जाइए, उसमें कुछ नहीं है, मगर जो बुक्स की फीलिंग होती है वो आपको हाथ में बुक्स लेने के बाद ही मिलेगा, और जो बुक्स के जो लवर्स है जो अपना जो पढ़ना चाहते हैं वो आए और ख़रीदना चालू करें, कुछ हम लोग की भी रोजी रोटी चलेगी। आपका जो ये व्यवसाय है उसको पूर्व पद पर आने पर पहले जैसा होने पर होने के लिए कितना समय जाने वाला? नहीं, अभी पहले के जैसा तो होएगा नहीं क्योंकि अभी वो अमेजोन फ्लिपकार्ट ई कॉमर्स की वजह से हम लोग को ऑलरेडी ऐसी भी 30-40% का बिजनेस डाउन हो गया था, और अभी तो कोरोना के वजह से तो और फर्क पड़ा है अभी, मगर जो है जैसी चल रही है रोजी रोटी वैसी चले तो भी बहुत है। ते पुस्तक विक्री करणारे पुस्तक विक्रेते फ्लोरा फाउंटनच्या या परिसरात पुस्तक विक्री करत असतात। कोरोना काळानंतर आणि डिजिटलचा जमाना झालेला आहे, त्यामुळे या ठिकाणी पुस्तक विक्रीवर मोठा परिणाम झाल्याचं पुस्तक विक्री करणारे दुकानदार सांगतात। अनेक लेखक आणि स्पर्धा परीक्षा चे विद्यार्थी आहेत ते या ठिकाणी येतात, मोठ्या प्रमाणात पुस्तक खरेदी करतात। मात्र आता अशी परिस्थिती झालेली आहे की डिजिटलचा जमाना आहे, त्यामुळे ऑनलाईन सर्व लोक पुस्तकं मागवतात, तसेच जे आहे ते फेसबुक व्हॉट्सअप याच्यावर मोठ्या प्रमाणात वाचन वाढलं आहे, मात्र पुस्तकाचं फिलिंग हे त्यांना काही मिळणार नाही असं दुकानदार देखील सांगतात। त्यामुळे पुस्तक ही ऐतिहासिक गोष्ट आहे, त्यामुळे लोकांनी या ठिकाणी यायला हवं, कारण जे फ्लोरा फाउंटन आहे या ठिकाणचा उल्लेख आहे ते स्वतः IPS अधिकारी विश्वास नांगरे पाटील तसेच लेखक आहेत सौमित्र यांनी देखील मुंबईतल्या अनेक जुन्या पुस्तकांच्या दुकानांच्या जी म्हणजे बंद पडत चालली आहेत याबद्दल खंत व्यक्त करतात। कोरोनानंतर आणि डिजिटल जमान्यानंतर
ऐतिहासिक जी रस्त्यावरची पुस्तकांचे दुकान आहेत ती आता कुठेतरी बंद पडतील की काय अशी भीती या सर्वत्र व्यक्त होताना दिसत आहे। जशी मुंबईतील जुनी जुनी पुस्तकांची दुकानं बंद झाली त्याचप्रमाणे मुंबईत आजही रस्त्यावर अशी विक्री करणारी पुस्तकांची दुकानं आहेत ती देखील जर वाचक आणि नागरिक त्या ठिकाणी पुस्तक खरेदीसाठी गेले नाहीत तर ती बंद पडतील अशी भीती सर्वत्र व्यक्त होते। त्यामुळे वाचकांनी या ठिकाणी आली पाहिजे आणि जी ऐतिहासिक वारसा लाभलेली पुस्तकं आहेत व दुकानं आहेत ती जपण्यासाठी वाचकांनी या ठिकाणी आलं पाहिजे। अल्पेश करकरे, ई टी व्ही भारत, मुंबई।